गुड मॉर्निंग स्टूडेंट्स स्टूडेंट्स टुडे वी आर गोइंग टू लर्न अ स्टोरी मागच्या आपण व्हिडिओ मध्ये काय बघितलं तर गार्डन ऑफ वर्ड्स बघितले तर गार्डन ऑफ वर्ड्सच्या संदर्भातलंच काय असतो तो लेसन असतो आणि तो लेसन काय आहे एक स्टोरी आहे आता ती स्टोरी काय आहे लेसनचं नाव आहे आपल्या द गोल्डन फिश म्हणजे सोनेरी मासा माता या माशाबद्दलची स्टोरी आहे आपली आता ती स्टोरी काय आहे हे आधी आपण समजून घेऊया बघा द गोल्डन फिश मल्हार वॉज अ फिशरमन मल्हार नावाचा एक माणूस काय होता फिशरमन म्हणजे कोळी होता ही लिव्ह विथ हिज वाईफ इन अ लिटिल हट नियर द सी तो आपल्या बायको बरोबर समुद्राजवळ एका झोपडीत राहत होता ही वेंट डाऊन टू द सी एव्हरी डे टू कॅच फिश तो रोज काय करायचा समुद्रात जायचा मासे पकडण्यासाठी वन डे अ स्ट्रेंज थिंग हॅपन्ड एके दिवशी एक विचित्र गोष्ट घडली ही कॉट अ बिग गोल्डन फिश इन हिज नेट त्याला त्याच्या जाळ्यात एक सोनेरी मोठा सोनेरी मासा पकडला त्याने व्हेन मल्हार टूक द फर्स्ट फिश आउट ऑफ वॉटर द फिश बिगन टू स्पीक मग मल्हारनं काय केलं तर तो जो फिश सापडला होता तो पाण्यातनं बाहेर काढला तर तो फिश काय करायला लागला बोलायला लागला ओ फिशरमन प्लीज लेट मी गो फिशरमन म्हणजे कोळी हे कोळ्या मला जाऊ दे कृपया मला जाऊ दे मल्हार वॉज व्हेरी सरप्राईज त्याला आश्चर्य वाटलं खूप ही वॉज अ काइंड मॅन ही लेट द फिश गो तो खूप दयाळू माणूस होता आणि त्यानं काय केलं त्या माशाला जाऊ दिलं मल्हार वेंट होम एम्प्टी हँडेड मग मल्हार काय केलं घरी रिकाम्या हातानेच गेला ही टोल्ड हिज वाईफ अबाउट द फिश त्यानं काय केलं त्याच्या बायकोला त्या माशाबद्दल सांगितलं हिज वाईफ वॉज नॉट व्हेरी काइंड त्याची बायको जी होती ती फार काही चांगली नव्हती किंवा दयाळू नव्हती फुलिश मॅन व्हाय डीड यू लेट द फिश गो मग ती काय म्हणती मल्हारला मूर्ख माणसा तू त्या माशाला का जाऊ दिलंस गो बॅक टू द सी अँड कॉल द फिश परत जा समुद्रात आणि त्या माशाला हाक मार इट मस्ट बी अ मॅजिक फिश तो नक्कीच जादूचा मासा असला पाहिजे आज द फिश टू ग्रँट यू अ विश आणि त्या माशाला तुझी एखादी इच्छा सांग सो मल्हार वेंट बॅक टू द सी अँड कॉल द फिश मग बायकोनं असं सांगितल्यानंतर मल्हार समुद्रात गेला आणि त्यानं परत त्या माशाला हाक मारली ओ फिश प्लीज ग्रँट मी अ विश हे माशा माझी एक इच्छा पूर्ण कर द फिश पॉप्ड अप हिज इट्स हेड आउट ऑफ द ब्लू सी अँड सेड मग काय केलं माशानं पाण्यातून आपलं डोकं बाहेर काढलं पॉप म्हणजे उडाला उडाला तो पाण्यातनं बाहेर काढलं डोकं त्याचं आणि विचारलं व्हॉट इज युअर विश तुझी काय आहे इच्छा त्या माशानं विचारलं आय वॉन्ट अ बिग हाऊस विथ अ गार्डन फॉर माय वाईफ मला एक मोठं घर ज्याला बाग आहे असं मला माझ्या बायकोसाठी पाहिजे आहे घर गो बॅक होम युअर विश इज ग्रँटेड तू घरी जा परत तुझी इच्छा पूर्ण झालेली आहे मल्हार वेंट बॅक होम इन प्लेस ऑफ हिज लिटिल हट ही सॉ अ बिग हाऊस विथ अ गार्डन मल्हार घरी गेला परत आणि त्याच्या झोपडीच्या जागी त्याला एक सुंदर मोठं घर ज्याला बाग आहे असं त्याला मोठं घर दिसलं व्हॉट अ ब्युटिफुल हाऊस ही सेड आणि ते घर बघितल्यावर त्याला इतका आनंद झाला तो म्हटला किती सुंदर आहे हे घर सम डेज पास मग काही दिवस गेले मल्हार्स वाईफ सेड टू हिम धिस हाऊस इज नॉट इनफ आता त्या बायकोला वाटलं की हे घर आपल्यासाठी पुरेसं नाही आय वॉन्ट टू लिव्ह इन अ कॅसल आय वॉन्ट टू बी अ क्वीन मला आता मोठा किल्ला हवाय आणि मला राणी बनायचे असं ती त्याची बायको म्हणाली मल्हारची बायको सो मल्हार वेंट बॅक टू द सी अँड कॉल्ड द फिश म्हणून काय केलं मल्हारनं पुन्हा
समुद्रात गेला आणि त्या माशाला हाक मारली. ओ फिश प्लीज ग्रँट मी अ विश. मग त्याने पुन्हा हाक मारली, हे माशा माझी एक इच्छा पूर्ण कर. देयर वर बिग वेव्स इन द सी, द फिश केम अँड आस्क. त्यावेळेला मोठ्या लाटा होत्या समुद्रात, त्यातून तो बाहेर आला आणि त्या माशाने विचारलं, व्हॉट इज युअर विश, काय आहे तुझी इच्छा. माय वाईफ वॉन्ट्स टू बी अ क्वीन, माझ्या बायकोला राणी व्हायचं आहे. गो बॅक होम, युअर विश इज ग्रँटेड. जा घरी परत, तुझी इच्छा पूर्ण झालेली असेल. मल्हार वेंट बॅक होम. मल्हार घरी गेला. इन प्लेस ऑफ द बिग हाऊस ही सॉ अ कॅसल. त्या घराच्या जागी त्यानं एक मोठा किल्ला बघितला. द कॅसल हॅड मेनी बिल्डिंग्स अँड टॉवर्स. आणि त्या किल्ल्याला छोट्या छोट्या इमारती आणि असे मनोरे होते. देर वर मेनी गार्डन्स अराउंड द कॅसल. आणि एक नाही तर अशा बऱ्याच बागा त्या किल्ल्याभोवती होत्या. व्हॉट अ ब्युटिफुल कॅसल, सेड मल्हार. आणि ते बघितल्यानंतर मल्हारला खूप छान वाटलं, आनंद वाटला आणि तो म्हणला, किती सुंदर आहे हा किल्ला. इन द कॅसल हिज वाईफ सॅट ऑन थ्रोन ऑफ गोल्ड अँड डायमंड्स. आता त्या किल्ल्यात त्याची जी बायको होती ती सिंहासनावर बसली होती. कशाचं होतं ते सिंहासन? सोन्यानी आणि हिऱ्यांनी मढवलेलं असं सिंहासन होतं, त्याच्यावर त्याची बायको बसली होती. शी वोर अ क्राऊन. आणि तिनं डोक्यावरती मुकुट घातला होता. आर यू हॅपी नाऊ, आस्क मल्हार. आता तू खुश आहेस का, आहेस ना, असं मल्हारनं विचारलं. वी शॅल सी, सेड हिज वाईफ. तर ती काय म्हटली? ती आहे असं म्हटली नाही, ती काय म्हटली? बघू. सम डेज पास्ट. मग परत काही दिवस गेले. मल्हार्स वाईफ कॉल्ड हिम. मल्हारच्या बायकोनं त्याला बोलवलं मल्हारला. दिस इज नॉट इनफ फॉर मी, हे माझ्यासाठी हे पण पुरेसं नाही आहे. नाऊ आय वॉन्ट टू बी अ गॉडेस. आता मला देवी बनायचं आहे, मला देवीज बनायचं आहे. व्हॉट आर यू आस्किंग फॉर वाईफ. तो बायकोला म्हणतो, तू काय मागतेस हे? इट इज नॉट राईट, हे बरोबर नाही आहे, सेड मल्हार. बट हिज वाईफ बिकेम अँग्री. तो असं म्हणाला की तू हे मागू नकोस, हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही आहे. पण त्याच्या बायकोला राग आला. गो टू द फिश ॲट वन्स, शी ऑर्डर. आणि तिनं काय केलं, पटकन आधी त्या माशाकडे जा, ताबडतोब त्या माशाकडे जा, असं तिनं आज्ञा दिली, ऑर्डर दिली. मल्हार वेंट बॅक टू द सी अँड कॉल्ड द फिश. परत मल्हार काय केलं त्या मल्हारनं, पुन्हा समुद्रात गेला आणि त्या माशाला हाक मारली. ओ फिश प्लीज ग्रँट मी वन मोर विश. तो काय म्हणतो, माशा आता माझी अजून एक इच्छा पूर्ण कर. व्हेन द फिश केम देअर वॉज अ स्टॉर्म इन द सी. जेव्हा मासा बाहेर आला तेव्हा समुद्रात काय होतं, वादळ आलं होतं. द फिश लुक्ड व्हेरी व्हेरी क्रॉस. आणि तो इतका त्रासलेला दिसत होता, तो जो मासा होता तो खूप त्रासलेला दिसत होता. व्हॉट इज इट नाऊ, मग तो मासा विचारतोय, आता काय आहे. माय वाईफ वॉन्ट्स टू बी अ गॉडेस, सेड मल्हार इन अ स्मॉल व्हॉइस. आता माझ्या बायकोला देवी बनायचं आहे, असं तो मल्हार हळू आवाजात म्हटला. म्हणजे त्यालाही माहीत होतं की हे आपण चुकीचं मागतोय, पण त्याच्या बायकोनं त्याला पाठवलं असल्यामुळे आणि आज्ञा केली असल्यामुळे त्याला जाणं भाग होतं. म्हणून तो काय करतो की लहान आवाजात त्याच्याकडे ही इच्छा मागतो. गो बॅक होम, द फिश सेड. हिज व्हॉइस वॉज लाईक अ थंडर. तो मासा चिडलेला होता आणि त्याने सांगितलं, घरी जा परत. आणि त्याचा जो आवाज होता तो थंडर, म्हणजे जसं वीज कडाडताना आवाज येतो तसा त्याचा आवाज होता. अँड डोंट कम अगेन, आणि आता परत येऊ नकोस. मल्हार वेंट बॅक होम. इन प्लेस ऑफ द बिग कॅसल ही सॉ हिज लिटिल हार्ट. तो जेव्हा घरी परत गेला तेव्हा त्यानं काय बघितलं, त्याच्या त्या किल्ल्याच्या जागी काय होतं, त्याची पूर्वीचीच झोपडी होती. हिज वाईफ हॅड टू लिव्ह इन द लिटिल हट वन्स अगेन.
आणि त्याच्या बायकोला पुन्हा त्या झोपडीत राहावं लागलं. तर काय होती ही गोष्ट? द गोल्डन फिश, एक सोनेरी मासा जो मल्हारला सापडला होता. मल्हारला माहीत होतं की आपण त्याच्याकडे काही मागू नये, पण त्याच्या बायकोला कळत नव्हतं. त्यामुळे काय झालं की मल्हारला जे मिळालं होतं तेही सगळं गेलं. आता बघा, यात आपल्याला बरेच नवीन नवीन शब्द पण बघितलेले आहेत आपण. आता काही काही शब्द तुम्हाला अगदी नवीन आहेत, अगदी तुम्हाला मी नेहमीच सांगते. बघा, फिशरमन, FISHERMAN, फिशरमन म्हणजे कोळी. GOLDEN, गोल्डन म्हणजे सोनेरी. STRANGE, स्ट्रेंज म्हणजे विचित्र. KINDY, काइंड, दयाळू. ENPTY, म्हणजे रिकामे. FOOLISH, फुलिश म्हणजे मूर्ख. MAGIC, मॅजिक म्हणजे जादू. GRANT, ग्रँट म्हणजे मान्य करणे. WAVES, वेब्स म्हणजे लाटा. CASTLE, कॅसल म्हणजे किल्ला. TOWER, टॉवर म्हणजे मनोरा. त्यानंतर अजून आहेत थोडे. THRONE, थ्रोन म्हणजे सिंहासन. DIAMOND, डायमंड म्हणजे हिरा. WORE, बोअर म्हणजे खातले. वेअरचा भूतकाळ आहे बोअर. ENOUGH, इनफ म्हणजे पुरेसे. GODDESS, गॉडेस म्हणजे देवी. ATONCE, म्हणजे ताबडतो. LOOKED, लुक्ड. क्रॉस म्हणजे त्रस्त किंवा त्रासलेला. ऑर्डर म्हणजे आज्ञा. आता बघा, काही क्वेश्चनचं आपण तयार केलेले आहेत या लेसनवरचे, ते बघूया. हु वॉज मल्हार, मल्हार कोण होता? मल्हार वॉज अ फिशरमन. हाऊ वॉज मल्हार, मल्हार कसा होता? तर मल्हार वॉज अ काइंड मॅन. व्हॉट डिड मल्हार कॅच, मल्हारनं काय पकडलं? मल्हार कॉट अ बिग गोल्डन फिश. आता बघा, आपल्याला टेक्स्टबुक मध्ये एक क्वेश्चन दिलेला आहे. राईट वन सेंटेन्स अबाउट इच. आता इथे काही मी वर्ड्स लिहिलेले आहेत, शब्द लिहिलेले आहेत, त्याच्याबद्दल एक एक ओळ लिहायची आपल्याला. मग आता बघा, मल्हार, मल्हारबद्दल आपण काय म्हणणार? तर मल्हार वॉज अ फिशरमन. त्याच्यानंतर मल्हार्स वाईफ, मल्हारची बायको. त्याच्यावर तिच्याबद्दल आपण म्हणणार, मल्हार्स वाईफ वॉज नॉट काइंड. आपण असं लिहिलं. द गोल्डन फिश, गोल्डन फिश बद्दल लिहू शकतो आपण, द गोल्डन फिश बिकेम अँग्री. हाऊस, ही सॉ अ बिग हाऊस विथ गार्डन. कॅसल, द किंग्स कॅसल हॅज मेनी टॉवर्स. राजाच्या किल्ल्याला बरेच मनोरे होते. आता आणखी एक क्वेश्चन आहे, तो फक्त डिस्कस करायचा आहे, त्याचा अर्थ मी तुम्हाला समजावून सांगते. डिस्कस द फॉलोइंग इन मराठी, पेज नंबर 70 वरचा आहे. तर त्याच्यात जो आता आपण हा क्वेश्चन बघितला, त्याच्या लगेच खाली एक क्वेश्चन दिलेला आहे, तो फक्त काय आहे? डिस्कस द फॉलोइंग इन मराठी, मराठीत त्याचं डिस्कशन करायचं आहे, चर्चा करा असं सांगितले त्यांनी. वाय वॉज देअर अ स्टॉर्म इन द सी वेन द फिश केम फॉर द लास्ट टाइम. जेव्हा तो मासा शेवटच्या वेळेला समुद्रातून बाहेर आला, तेव्हा तिथे वादळ का आलं होतं? कारण त्याचं कारण होतं की तो, त्यानं जी मागणी केली होती मल्हारनं, ती बरोबर नव्हती, आणि त्याचा राग त्या माशाला आला होता. त्यामुळे काय झालं की त्याला ते वादळ आलं समुद्रात. तो जो राग होता, तो राग म्हणजे त्याचं वादळात रूपांतर झालं समुद्रातल्या. सपोज यू मेट अ फिश, व्हॉट विल यू आस्क फॉर? आता समजा तुम्हाला असा कुठला तरी एखादा मासा दिसला किंवा भेटला, तर तुम्ही त्याच्याशी, त्याच्याकडे काय मागाल? हे फक्त आपल्याला डिस्कस करायचं होतं मराठीत. आता बघा, यात आपण बघितले शब्द आणि क्वेश्चन आन्सर्स. यातून आपल्याला शिकायचं काय? तर कुठलंही मागताना विचार करून मागितलं पाहिजे. कोणाकडेही मागताना आपण काय केलं पाहिजे? विचार करूनच मागितलं पाहिजे.